तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आज आपण चाललो आहे 32 शिराळा यामध्ये, कारण आज तिथे 70+ DJ साऊंड आलेले आहेत। तर आता आपण बघूया कोणकोणते साऊंड आहे। तर मला नाही वाटत की 70 आपण होतील का बघून, तर बघूया तिथे गेल्यावरच ठरवूया आपण किती साऊंड बघतोय आणि किती काय काय। त्याचबरोबर माझ्यासोबत आहे केतन। तर केतन आणि आम्ही दोघं झालेलं सकाळचं जाणार, तर एक प्लॅन झालेला आमचा, ते ऑलरेडी कॅन्सल झाला। त्यामुळे आम्ही परत आता पुढे जात आहोत। त्यानंतर तिथले काय गर्दी वगैरे काय होणार आहे ते सगळं तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये, लास्टपर्यंत राहा। चलो लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो झूम लो। आया है राजा, लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो झूम लो। शेरों का मैं हूँ शेर यारो, कोई ना मुझसा दलेर प्यारो। शेरों का मैं हूँ शेर यारो, कोई ना मुझसा दलेर प्यारो। के सच सच कहता हूँ मैं, डट कर रहता हूँ मैं। आया है राजा लोगो। तर मंडळी आता आम्ही आलेलो आहोत 32 शिराळ्यामध्ये। केतन पण आलेला। केतन आहे कर, केतन जरा विजय त्यामुळे तुम्ही मागं बघू शकता गर्दी आणि इकडं पण बघू शकता गर्दी, कारण आम्हाला थोडं यायला जरा टाईम झाला, थोडं लेट झालं त्यामुळे जरा। पण आत्ता जाऊया आपण, डायरेक्ट बघूया पहिला आपण कोणता DJ बघतोय काय, कारण आता तर सध्या गर्दी एवढी आहे की जायचं कसं काय तेच समजत नाही। चलो